नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्याच्या विविध भागात वादळी वारे, पाऊस, गारपिटीने तडाखा दिलाय। राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे। मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, जोरदार पाऊस, गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। कमाल तापमानातील चढ उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। पश्चिम विदर्भापासून मराठवाडा, उत्तर कर्नाटक अंतर्गत उत्तर तामिळनाडूपर्यंत समुद्र सपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा आणि खंडित वाऱ्यांची स्थिती कायम आहे। पश्चिम विदर्भात समुद्र सपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती वरील प्रणालीवरून पश्चिम विदर्भात समुद्र सपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती वरील प्रणालीत विरून गेली आहे। राजस्थान आणि परिसरावरील चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळली आहे। त्याचबरोबर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, विदर्भातील अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात गारपीट आणि जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। उर्वरित राज्यात ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे। त्याचबरोबर उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे। मागील 24 तासांमध्ये जळगावमध्ये राज्यातील उच्चांकी 39.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। कोकण वगळता राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 35 ते 39 अंशाच्या दरम्यान आहे। कमाल तापमानात चढ उतार कायम राहण्याची शक्यता आहे। दरम्यान राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 31 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 26 तर कमाल 34 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 27 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्गात सरासरी किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। दोडामार्ग तालुक्यात किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 26 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 25 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 25 ते कमाल 37 इतकं तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। पुन्हा भेटूया या नंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।